बास झालं तुझं रडणं. तुझी आई या घरातून गेलीये, जगातून नाही. आई असं का बोलताय तुम्ही? का बोलू नको सांग ना, का बोलू नको? हा का नको बोलू? माझा मुलगा गेला तेव्हा सुद्धा एवढी गळा काढून रडत नव्हतीस जेवढी आता तुझी आई इथून गेल्यावर रडायला लागलीस. बास झालं, पुरे झाली तुझी नाटकं. जा आणि माझ्या जेवण्या खाण्याचं बघ. इतके दिवसाने सासू घरी परत आलीये त्याचं तुला काही सुख दुःख नाही. तिच्यासाठी हौसेने काहीतरी खायला करावं अशी तुझी इच्छा होणार नाही का? बरोबर आहे, माहेरच्यांच्या तुंबड्या भरण्यातून फुरसत मिळेल तेव्हा करशील ना सासूचा विचार. आई मी हात सोडते आणि विनंती करते तुम्हाला, येता जाता माझ्या माहेरच्यांना प्लीज बोलू नका. तुम्हीच सांगितलं होतं ना मम्माला बोलवून घेते आणि तुम्हीही नव्हता तिथे म्हणून मी मम्माला बोलवून घेतलं होतं. हो ना, मग मी आता सांगितलं म्हणून त्या गेल्या. मग त्यात एवढं गळा काढण्यासारखं काय आहे? मी आले माझी चौकशी केलीस, कशा आहात, प्रवास कसा झाला, काही नाही. त्याची तुला पर्वाच नाही ग. उगाच अमेयला दिलेल्या वचनांची टिमकी वाजवायला पाहिजे लोकांना दाखवायला. आता दळ भद्र्यासारखं माझ्या समोर रडत बसू नकोस, जा चालतीयो. पांढऱ्या पायाच्या उदासा मेली, माझ सुख गिळून बसलीये. काकू, हो काय बोलताय तू? घ्या, ही आली तुझी माहेरची ठेकेदारी. भिकारड्यांना काढून जरा उसंत मिळत नाही तर ही दत्त म्हणून उभी. तुम्ही फक्त ऋतुताई आणि मंजिरी मावशींना भेटायला आले. कोण मंजिरी? इथे कोणी मंजिरी राहत नाही आणि ऋतूला भेटण्याची सुद्धा तसदी घेण्याची काही गरज नाही. आणि हे सगळं तू तुझ्या घरच्यांना जाऊन सांग. हा काकू, चला निघा. भेटली ना तू, चल निघा. झालं भेटून काकू, असं काय करताय तुम्ही? चला भेटून, चला निघा. मावशी निखिल, अरे तू हे कडक कस काय आण एकटाच? मी डॉक्टरांकडे आलो होतो नॉर्मल चेकअप साठी. अगं पण तू मुंबईत केव्हा आलीस? गावी गेली होतीस ना? गावी कसली जाते? हा येतच या नातेवाईकाकडनं त्या नातेवाईकाकडनं फिरते इकडून तिकडं वनवून. का ते बाबा गावी कोण आहे माझ, कुणाला हवी आहे त्या घरात? मावशी तू कुठेही जायचं नाहीस, तू आता घरीच आहे. नगर नगर आनूला नाही आवडायचं मी घरी आलेली. अगं मम्माला काय सांगायचं ते मी सांगेन, पण हे बघ मावशी तू असं दारोदार भटकलेलं मला आवडणार नाही, कळलं? मी तुला ऑटो करून देतो, तू तडक घरी जा. मी इकडे. हां तू कुठे चालला? अगं मी निरजाच्या माहेरी चाललोय, ती तिकडे आहे ना म्हणून. तसं असेल तर नकोच बाबा,
आणू तर मला दारात पण नाही उभी करणार. नको, मी आणि माझं नशीब बघू कुठं काय ते. ठीक आहे, मग आपण असं करूया, आपण दोघेही निरजाच्या घरी जाऊ, तिला तिथून पिकअप करू आणि मग आपण आपल्या घरी जाऊ. ठीक आहे. अरे पण आणू. अगं मावशी, का तू या गोष्टींची काळजी करतेस? मी आहे ना, मी मम्माला सांगेन काय ते. आणि मम्मा जरी तुझ्या रागवली असेल तरी तिचा राग किती काळ टिकतो तुला माहिती आहे ना चांगलं. हा चल तू ये. मावशी चल ना. आले. कुठे गेली असेल ही निरजा? घरी पण नाहीये तिच्या. निखिल पण नाही आला अजून. छे, वैताग आणला या मुलीने. मामा आलास तू? मनोरमा, ही कशाला आली इथे? म्हणलं तुला मी जाते. मी अगं थांब थांब ना एक मिनिट, मी बोलतो ना. मामा हे बघा, तुम्ही हिच्यावर का नाराज आहात मला माहित नाही, पण मला ही बाहेर भेटली आणि अक्षरशः या नातेवाईकाकडून त्या नातेवाईकाकडे भटकत होती. मला बरं नाही वाटलं म्हणून मीच तिला म्हणालो की इथे आपल्या घरी येऊन राहा. प्लीज मामा, तिला राहू द्या. अरे पण निखिल. प्लीज प्लीज. ठीक आहे, आता तू म्हणतोयस तर राहू दे तिला, पण हिला प्रत्येक बाबतीत गुडगुड करायची फार वाईट सवय आहे. प्रत्येक बाबतीत नाक खुपसणार. शी शुड माइंड हर बिझनेस. आनू, मला कळले माझी काय चूक झाली ते. आता पुन्यांदा असं नाही बोलणार. आई शपथ. बघू बघू आता. एनिवे, उमा कुठे आहे? अरे हो, आम्ही एकत्रच होतो हॉस्पिटलमध्ये, पण ती म्हणाली की मी पुढे निघते, येईल इतक्यात. मी आलोच. एक मिनिट, डॉक्टर काय म्हणाले? सगळं ठीक आहे ना? हो सगळं ठीक आहे, नो नीड टू वरी. गुड. आता आलीच आहेस तर ठेव तुझं सामानात. काय करणार? आणू. काय रागावली आहे का तू? चुकलं माझं. ठीक आहे ठीक आहे. ते उमा नाही म्हणजे आपली गौरी हॉस्पिटलात कशा पाहिजे गेली? बरं नाही आहे का ग तिला? हो थोडी अशक्त झाली आहे. अशक्तपणामुळे तिला 2-3 वेळा चक्कर आली. पुढच्या तपासणीसाठी मी तिला डॉक्टरकडे पाठवले. येईल इतक्यात. मनोरमावाशी बरी आहेस का ग गौरी? डॉक्टर काय म्हणाले, झाल्या का टेस्ट? हो. रिपोर्ट मिळाली? हो. काही नाही आहे ना? सगळं व्यवस्थित आहे? होय, डॉक्टर म्हणाले सगळं व्यवस्थित आहे. इतकं समज सोसून बी हीच आहे. मला वाटलं गेली असेल गावी. झालं का तुझं पुन्हा सुरू? मूळ स्वभाव काही जात नाही. गौरी चल तू फ्रेश होऊन ये, आपण जेवायला घेऊ. हो. मनोरमा तू मदत कर ग तिला. हा मी करते मदत त्याच्यासाठी. द्या ना बाग. नको बाई, उगा तुला चक्कर बिक्कर आली तर बोलणी खावी लागतील मला. राहू दे. धमाल मनोरंजनाचा आस्वाद घेण्यासाठी पाहत रहा स्टार प्रवाह यूट्यूब चॅनल. आणि हां, सबस्क्राइब करायला विसरू नका.